नमस्कार, मी पूजा केणी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते। आज एक वेगळा विषय घेऊन आली आहे, जपान आणि कोरोना, नेमकी सत्य परिस्थिती काय आहे। आपण सगळीकडे ऐकतोय कोरोना, त्याचे झालेले परिणाम, तर जपानमध्ये या कोरोनाचे काय काय परिणाम झालेत, हा कधी आला इथे कोरोना, इथल्या सरकारनं या सगळ्या गोष्टी कशा डील केल्या, इथल्या लोकांनी याच्याशी कसा सामना केला, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओतनं जाणून घेऊया। हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राइब करा, म्हणजे आपल्याला असंच वर्षभर भेटता येईल। तर आपला विषय आहे जपान आणि कोरोना, नेमकं सत्य काय। जपान मॉडेल, टिकेल की कोलमडेल। सगळीकडे जपानने कोरोनाशी सामना कसा केला आणि खूप महिने झाले तरी जपानमधील कोरोनाग्रस्तांची संख्या इतर देशांच्या तुलनेत कमी कशी आहे किंवा ती अजून वाढलेली कशी नाहीये, या बाबतीत चर्चा व्हायला लागली। इतकंच नाही तर आमचे भारतात असणारे आई वडील सुद्धा आम्हाला प्रत्येक फोनवर सांगायला लागले की तुम्ही जपानमध्येच सेफ आहात, तसेच जपान मॉडेल याची ते तारीफ करायला लागले। आम्ही तर इथंच होतो आणि आजूबाजूची परिस्थितीही बघत होतो। जपान मॉडेल हे खरंच एक आदर्श मॉडेल होतं का ते फक्त एक दिखाऊ मॉडेल होतं? तर आज आपण जपान आणि कोरोना याची पूर्ण पार्श्वभूमी आणि वस्तुस्थिती जाणून घेऊया। आपला सगळ्यात पहिला मुद्दा आहे, जपानमध्ये कोरोनाचा शिरकाव कधी झाला आणि त्यावर लोकांची आणि इथल्या सरकारची प्रतिक्रिया काय होती। तर 15 जानेवारी 2020 ला चीनच्या वुहान ट्रिपहून परत आलेल्या एका तिशीतील गृहस्थाला कोरोनाची लागण झाल्याचं जपानच्या हेल्थ मिनिस्ट्रीनं जाहीर केलं। पण त्यावेळी कोरोना व्हायरस हा एक फक्त नवीन प्रकारचा व्हायरस आहे, या पलीकडे फारसं काही माहित नव्हतं। त्यामुळे जपानच्या वर्तमानपत्रातही कोरोनाचा पहिला रुग्ण सापडला अशी साधीच बातमी आली होती। 30 जानेवारीला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननं म्हणजे WHO विषाणूंचा उद्रेक ही एक वैश्विक आणीबाणी आहे असं जाहीर केलं। त्याच दिवशी म्हणजे 30 जानेवारीलाच जपानचे पंतप्रधान शिंजो आबे यांनी कोरोना संदर्भातील सर्व गोष्टींच्या सुसूत्रीकरणासाठी जपान अँटी कोरोना व्हायरस नॅशनल टास्क फोर्सची स्थापना केली। 31 जानेवारी पर्यंत 3 शासकीय अधिकृत विमानातून एकूण 565 जपानी नागरिकांना वुहानहून जपानमध्ये परत आणण्यात आलं होतं। आपला दुसरा मुद्दा आहे डायमंड प्रिन्सेस क्रूज, कोरोना आणि जपान सरकारने उचललेली पावले। तर साधारण जानेवारीच्या अखेरीस डायमंड प्रिन्सेस क्रूज, जपान आणि कोरोना यांची दुर्दैवी युती जुळली। 20 जानेवारीला या क्रूजने जपानमधील योकोहामा हे बंदर सोडलं। हे जहाज साऊथ ईस्ट आशियाच्या राऊंड ट्रिपसाठी चाललं होतं। तर या जहाजामध्ये 80 वर्षांचे गृहस्थ होते। ते आधी चीनमधून हाँगकाँगला गेले आणि तेथून विमानाने टोकियोला आले। त्यानंतर ते या जहाजात चढले आणि 25 जानेवारीला हाँगकाँगमध्ये उतरले। क्रूज पुढील प्रवासाला लागली। तर या गृहस्थांची प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना हाँगकाँगमध्ये कोरोना चाचणी करावी लागली आणि त्यामध्ये ते पॉझिटिव्ह आले। हाँगकाँगच्या आरोग्य विभागानं ही गोष्ट लगेचच शिप ऑपरेटिंग कंपनीच्या एजंटला कळवली, परंतु जहाज प्रशासनाने ही बाब प्रवाशांना 3 फेब्रुवारीला जाहीर केली। त्याच दिवशी संध्याकाळी ही क्रूज योकोहामा बंदरावर परतली, पण ती डॉक केली नाही। म्हणजे काय तर तिला बंदरापासून थोड्या अंतरावर पाण्यातच ठेवण्यात आलं। क्रूजवर एकूण 3700 लोक होती। तर या 3700 लोकांपैकी एकूण 31 जणांची कोरोना चाचणी करण्यात आली आणि त्यामध्ये 10 जण कोरोना बाधित निघाले। त्यावेळी जपान शासनाने तातडीने निर्णय घेऊन वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्या सर्व लोकांना क्रूजवरच क्वारंटाईन करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे सर्वच्या सर्व 3700 लोक क्रूजमध्येच क्वारंटाईन केली गेली। दरम्यानच्या काळात अमेरिका, कॅनडा, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया आणि इटली या देशांनी खास विमानं पाठवली आणि डायमंड प्रिन्सेस जहाजावरील त्यांच्या देशातील जी लोक होती आणि ज्यांना त्यांच्या मायदेशी परत जायचं होतं त्या सगळ्यांना त्यांनी परत नेलं। 14 दिवसांच्या क्वारंटाईन नंतर
म्हणजे 18 फेब्रुवारीला क्रूजवरील एकूण कोरोना बाधितांची संख्या 542 वर पोहोचली. टेस्ट रिझल्ट निगेटिव्ह आलेल्या लोकांना जपान शासनाने आपल्या आपल्या घरी जायची परवानगी दिली. जपान शासनाच्या या निर्णयाचा विरोधी पक्षाने तसेच जपानमधल्या विविध क्षेत्रांनी निषेध नोंदवला आणि आबे सरकार टीकेचे धनी झाले. आपला पुढचा मुद्दा आहे डायमंड प्रिन्सेस क्रूजवरील घडामोडी हाताळण्यात जपान सरकारवर झालेली टीका. तर काय टीका झालेली, तर सगळ्यात पहिली टीका म्हणजे क्रूज क्वारंटाईन काळात जहाजावर कोरोना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह यांचं वर्गीकरणच व्यवस्थित झालं नव्हतं. त्यावेळी जहाज व्यवस्थापनाने स्वतःच्या बचावात म्हटलं की हा विषाणू व्यक्तीपासून व्यक्तीकडे संक्रमित होतो या गोष्टींची आम्हाला नीटची कल्पनाच नव्हती. तसेच शिप क्रू मेंबर्सला कोविड-19 वैद्यकीय मार्गदर्शक तत्वे माहीत नव्हती. दुसरी मोठी चूक म्हणजे 14 दिवस क्वारंटाईन झाल्यानंतर जे लोक कोरोना चाचणीत निगेटिव्ह आले होते त्यांना क्रूजवरून सोडण्यात आलं आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा वापर करून त्यांना त्यांच्या घरी जाण्याची परवानगी दिली. यातील बरेच जण असिम्प्टोमॅटिक कॅरियर निघाले. आणि सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे कोरोना चाचणी न होताच 23 जणांना क्रूजवरून जाऊ देण्यात आलं. आबे सरकारच्या विरोधी पक्षाने हे मुद्दे बराच काळ उचलून धरले होते. आपला पुढचा मुद्दा आहे जपानमधील पहिला कोरोना उद्रेक आणि त्याचे परिणाम. तर साधारण 28 फेब्रुवारीच्या आकडेवारीनुसार संपूर्ण जपानमध्ये सर्वाधिक कोरोना बाधित हे जपानच्या उत्तरेला असणाऱ्या होक्कायदो प्रांतात होते. तिथल्या गव्हर्नरने केंद्र शासनाच्या निर्णयाची वाट न बघता होक्कायदोमध्ये कोरोनाचा आउटब्रेक झाला असं घोषित करून स्टेट ऑफ इमर्जन्सी जाहीर केली. कोरोना संदर्भातील जपानमधली ही पहिली इमर्जन्सी होती. खरं तर स्वच्छता हा जपानी लोकांच्या संस्कृतीचा भाग असल्याने मास्क लावा, सॅनिटायझर वापरा, हात धुवा या आवाहनांचं लोकांना काही विशेष वाटलं नव्हतं. त्यांना त्याचं काही खरंच विशेष अप्रूप नव्हतं. पण होक्कायदो इमर्जन्सीमुळे जनता अधिक सतर्क झाली आणि चालू झाली साठेबाजी. खाद्यपदार्थांचा साठा तर लोकांनी केलाच, पण त्याशिवाय मास्क, सॅनिटायझर्स, टॉयलेट रोल्स यांचा तुटवडा निर्माण झाला. माणशी यातली एकच वस्तू मिळायची. त्यामुळे औषध दुकाने उघडायच्या आधीच 2 तास रांगा लागायला सुरुवात झाली. रांगेत उभारले तरी पदरी काही पडेल याची गॅरंटी नसायची. पुढे फिजिकल डिस्टन्सिंगच्या नावाखाली या रांगा बंद झाल्या. आपला पुढचा मुद्दा आहे जपान सरकारचे शाळा बंद धोरण. 27 फेब्रुवारीला आबे सरकारने जपानमधल्या सगळ्या एलिमेंटरी, ज्युनियर हायस्कूल्स आणि सिनियर हायस्कूल्स बंद करायचे आवाहन केले. खरं तर हा निर्णय स्तुत्यच होता, पण जपानमधल्या पालकांनी आणि शिक्षकांनी नाराजी व्यक्त केली. पालकांचं असं म्हणणं होतं की जपान सरकारनं बोथ वर्किंग पॅरेंट्सचा म्हणजे दोघंही आई वडील नोकरी धंद्यात असतील तर त्यांचा विचारच केलेला नाही. कारण अजूनही ऑफिसेस चालू होती, वर्क फ्रॉम होम नव्हतं. त्यामुळे या मुलांना इथल्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये घरी कोण सांभाळणार असा प्रश्न होता आणि इथूनच वर्क फ्रॉम होमची गरज आणि मागणी सुरू झाली. आपला पुढचा मुद्दा आहे टोकियो ऑलिम्पिक्स. जपानमध्ये 24 जुलै ते 9 ऑगस्ट 2020 या काळात टोकियोमध्ये ऑलिम्पिक्सचं आयोजन करण्यात आलं होतं. जपान सरकारनं यासाठी प्रचंड पैसा ओतला होता. नवीन स्टेडियम बांधकाम, तसंच टोकियोमधल्या 2 विमानतळांना जोडणारी नवीन जलद रेल्वे लाईन अशा बिग बजेट गोष्टींबरोबरच इतर सुधारणांसाठी सुद्धा तब्बल 400 बिलियन जॅपनीज येन म्हणजे साधारण 28,000 कोटी रुपयांची तरतूद केली होती. शिवाय लोकांचा उत्साह वेगळाच होता. ऑलिम्पिकसाठी येणाऱ्या परदेशी पाहुण्यांच्या स्वागतासाठी जपानी जय्यत तयारीला लागले होते. रस्त्यावर टोकियो 2020चे फलक झळकत होते. दुकानात ऑलिम्पिक्सच्या पिशव्या, टोप्या, टी शर्ट, सॉफ्ट टॉयज, बॅजेस, पेन्स या आणि अशा अनेक गोष्टींची रेलचेल होती. काही महत्वाच्या ट्रेन स्टेशन्सवर टोकियो ऑलिम्पिक्स अमुक अमुक डेज टू गो असे इलेक्ट्रॉनिक फलक लावलेले. रोज तो आकडा 1 कमी व्हायचा.
टोकियोमध्ये इंग्रजी पाट्या, इंग्रजी सूचना असं सगळं नव्यानं लावण्यात आलं होतं. ऑलिम्पिकसाठी आलेल्या परदेशी पाहुण्यांची विचारपूस करता येऊ दे म्हणून काही जपानी लोक इंग्रजी शिकत होते. सगळीकडे उत्साह सळसळत होता आणि दुसरीकडे कोरोना केसेस वाढत होत्या. 2 मार्च उजाडले तरी सरकारी समितीचं म्हणणं होतं की आम्ही टोकियो 2020 रद्द करणार नाही आणि पुढेही ढकलणार नाही. 20 मार्चला ठरल्याप्रमाणे ऑलिम्पिक्सची ज्योत जपानमध्ये दाखल झाली. 21 मार्चला JR सेंदाई स्टेशनवर ही ज्योत जिथं लोकांना बघण्यासाठी ठेवली होती तिथं 50,000 पेक्षा जास्त बघ्यांनी गर्दी केली. यावेळी फिजिकल डिस्टन्सिंगचे सगळे नियम धाब्यावर बसवले गेले. तसेच याच दरम्यान जपानमध्ये चेरी ब्लॉसम्सचा सीझन सुरू झाला. जपानी लोकांसाठी ही फुलं बघायला जाणं आणि त्या बहरलेल्या फुलांखाली बसून खात पीत गप्पा मारत दिवस आनंदात घालवणं हा एक परंपरेचा भाग आहे. फिजिकल डिस्टन्सिंग पाळा असं सगळीकडे कानी कपाळी ओरडून सांगत असताना सुद्धा हे जपानी लोक साकुरा म्हणजे चेरी ब्लॉसम्स बघायसाठी गर्दी करत होते. फुलं बघायला आलेल्या एका 50 वर्षांच्या गृहस्थाने एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीत म्हटले की गेली 50 वर्ष मी हे परंपरा पाळतोय, तर या वर्षी एका व्हायरससाठी ती कशी मोडू. हे ऐकल्यावर मात्र आमच्या तोंडचं पाणी पळालं होतं आणि यावर एकच उपाय दिसत होता, तो म्हणजे गव्हर्नमेंटने लॉकडाऊन जाहीर करावे, सक्तीचे लॉकडाऊन. एव्हाना भारतात सुद्धा लॉकडाऊनची सुरुवात झाली होती. पण इथे तर ऑलिम्पिक्सचं भिजत घोंगडंही तसंच होतं. शेवटी 23 मार्चला कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि ग्रेट ब्रिटन यांनी जाहीर केलं की जर ऑलिम्पिक्स पुढे ढकलणार नसाल तर आमचे खेळाडू यामध्ये सहभाग घेणार नाहीत. कोरोनामुळे जपानी लोकांच्या उत्साहावर विरजण तर पडलं होतंच, शिवाय ऑलिम्पिक्समुळे होणाऱ्या संभाव्य आर्थिक उलाढालींचे जपान सरकारचे इमलेही पार कोसळले होते. 23 मार्चला जपानच्या पंतप्रधानांनी अतिशय नाईलाजाने ऑलिम्पिक्स 1 वर्षाने पुढे ढकलत असल्याचं जाहीर केलं. नवीन ऑलिम्पिक्स हे 2021 ला असलं तरी मार्केटिंग आणि ब्रँडिंगसाठी टोकियो 2020 हेच नाव वापरलं जाणार आहे. खरं तर ऑलिम्पिक्स पुढे ढकलायच्या आदल्या दिवसापर्यंत जपानमध्ये कोरोना कंट्रोलमध्ये आहे, रुग्णांच्या संख्येत फारशी वाढ नाही वगैरे अधिकृत बातम्या होत्या. पण वस्तुस्थिती वेगळीच होती. ऑलिम्पिक्सची हवा गेली आणि हळूहळू कोरोना बाधितांचे आकडे फुगू लागले. तरी सुद्धा देशात लॉकडाऊन नव्हते. सगळं व्यवस्थित चालू होतं. पब्लिक ट्रान्सपोर्टेशन, मॉल्स, दुकानं, ऑफिसेस सगळं. शाळा फक्त बंद होत्या. आपला पुढचा मुद्दा आहे हादरलेली अर्थव्यवस्था, वैद्यकीय सेवा आणि जपानमधल्या लॉकडाऊनचं स्वरूप. वाढते आकडे नियंत्रणात आणण्यासाठी टोकियो गव्हर्नरकडून शनिवार रविवार घरीच बसा, कामापुरतच बाहेर जावा, पुढचे 2 आठवडे अतिशय महत्वाचे आहेत अशी आवाहनं सुरू झाली. ट्रेन्समध्ये ठराविक वेळी होणारी गर्दी टाळण्यासाठी ऑफिसेसनी फ्लेक्सी टायमिंग चालू केलं, म्हणजे कामाच्या वेळेबाबत लवचिक धोरण अवलंबलं. खूपच कमी ऑफिसेसनी घरातून काम करायची मुभा दिली होती. आबे सरकारने मास्कचा तुटवडा लक्षात घेता जपानच्या रहिवाशांना प्रत्येक कुटुंबी 2 कापडी मास्क असे घरी पोहोचवले. कोरोना पॅन्डेमिकचा जपानच्या अर्थव्यवस्थेवर प्रतिकूल परिणाम अनिवार्य होता. जपानेतर देशांमधील कंपन्या बंद होत्या. ग्लोबल सप्लाय चेन विस्कटल्याने जपानमधील मुख्य मॅन्युफॅक्चरिंग आणि ऑटोमोटिव्ह कंपन्यांची गणिते चुकली आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे जपानमधले छोटे धंदेही बंद पडले. या व्यतिरिक्त इथल्या वैद्यकीय जाणकारांनी जाहीर केले की जर या कोरोनाबाधित केसेस अशाच वाढत राहिल्या तर जपानमधली वैद्यकीय सुविधाही अपुऱ्या पडतील. एव्हाना कोरोना बाधितांची संख्या 10,000च्या वर गेली होती आणि 200च्या आसपास लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता. भारतापेक्षा 9 पटीने लहान असणाऱ्या या देशातील ही संख्या या देशासाठी नक्कीच मोठी होती. शेवटी 7 एप्रिलला जपान सरकारने टोकियो आणि त्याच्या लगतच्या 6 प्रांतात आणीबाणी घोषित केली. लॉकडाऊन नाही.
पुढे ही आणीबाणी संपूर्ण जपानभर 1 महिन्यासाठी लागू करण्यात आली. सरकारने सर्वांना घरी राहायचे आवाहन केले. त्यात सक्ती नव्हती. शिवाय या आवाहनाला न जुमानणाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात येणार नव्हती. ज्या दुकानधारकांनी आपली दुकाने बंद ठेवून सहकार्य केले त्यांना सरकारकडून आर्थिक मदत करण्यात आली. बाकी ट्रेन्स, बसेस, मॉल्स सगळं चालूच होतं. फक्त त्यांच्या वेळा कमी करण्यात आल्या होत्या. जपानी लोकांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता आणीबाणीच्या सूचना पाळल्या. त्यांनी आपल्या बाहेर फिरण्यावर बरेच निर्बंध घालून घेतले. ऑनलाईन नोमिकाय म्हणजेच ड्रिंक्स पार्ट्या हा त्यातलाच एक भाग. व्हर्च्युअल चेअर्स या नावाने त्या प्रसिद्ध झाल्या. स्टे होम स्टे सेफ या स्लोगनचे लोकांनी तंतोतंत पालन केले आणि कोरोना बाधितांची आकडेवारी लक्षणीय कमी झाली. आपला पुढचा मुद्दा आहे आणीबाणी नंतरचा जपान. तर साधारण 1.5 महिन्यानंतर जपान आणीबाणी मुक्त झाला. इतक्या कमी कालावधीत जपानने आटोक्यात आणलेल्या कोरोनाच्या बातम्या सगळीकडे यायला लागल्या. जपान मॉडेल चांगलंच प्रसिद्ध झालं. सगळी दुकानं, हॉटेल्स पूर्ववत चालू झालं. शाळा, कॉलेजेस टप्प्याटप्प्याने सुरू झाली. बऱ्याचशा ऑफिसेसचं वर्क फ्रॉम होम कमी करण्यात आलं. पण गटांगळ्या खात असलेल्या अर्थव्यवस्थेचं काय? आणीबाणी काळात लोकांच्या सवयी बदलल्या होत्या. त्यांच्या अकारण खर्चिक वृत्तीला आळा बसला होता. कंपन्यांनी नवीन रोजगार भरती थांबवली होती. इतकेच नव्हे तर चालू असणारे काही प्रोजेक्ट्स त्यांनी बंद केले होते. या आणि अशा अनेक कारणांमुळे जगातील 3री सर्वात मोठी अर्थव्यवस्था मंदीच्या विळख्यात सापडली. यातून बाहेर येण्याचे प्रयत्न जपान सरकार करत असतानाच उदयाला आले गो टू ट्रॅव्हल कॅम्पेन. जपानमधील अंतर्गत प्रवास आणि पर्यटनाला तसेच स्थानिक व्यवसायांना चालना देण्यासाठी जपान शासनाने या कॅम्पेनची घोषणा केली. जपान अंतर्गत प्रवासाचा खर्च, हॉटेलिंग, रेस्टॉरंट्समधला खर्च, पर्यटन स्थळ भेटीचा खर्च आणि खरेदी या सगळ्या खर्चावर 50% सरकारी सबसिडी जाहीर झाली. दुर्दैवाने टोकियोमधले कोरोनाचे रुग्ण पुन्हा वाढायला लागले होते. त्यामुळे कॅम्पेन जाहीर झाल्यानंतर थोड्याच दिवसात टोकियोला या कॅम्पेनमधनं वगळण्यात आलं. जपान सरकारच्या या कॅम्पेनवरही सणकून टीका झाली. आपला शेवटचा मुद्दा आहे जपानची सद्यस्थिती. तर सध्या जपान कोरोनाच्या 2ऱ्या वेव्हला, सेकंड वेव्ह ज्याला आपण म्हणतो, त्याला सामोरं जाते. रोजच्या रोज केसेस वाढत आहेत. 8 ऑगस्टला संपूर्ण जपानमध्ये एका दिवसात एकूण 1606 केसेस होत्या आणि हा आकडा आणीबाणीमध्ये असलेल्या दैनंदिन केसेसपेक्षा खूप जास्ती आहे. आता पुन्हा सरकारने घरी राहण्याचे आवाहन करायला सुरुवात केली आहे. शासनाचं म्हणणं आहे की अजून 2ऱ्यांदा आणीबाणी जाहीर करायची वेळ आलेली नाहीये. नवीन लसीच्या संशोधनासाठी वैद्यकीय टीम अहोरात्र कार्यरत आहेच. आता प्रश्न एवढाच आहे की कोरोना आणि अर्थव्यवस्था या दोन्ही बाजू सांभाळत तारेवरची कसरत करत करत हे जपान मॉडेल टिकेल की कोलमडेल? परंतु काहीही झालं तरी जपानी लोकांच्या गुणसूत्रात भिनलेल्या शिस्तीनं, सकारात्मक दृष्टिकोनानं आणि मूलभूत प्रयत्नवादी वृत्तीनं या संकटावर मात करून उगवत्या सूर्याचा हा देश निरामयतेकडे झेपावेल हे निस्संशय. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच तुमचा अभिप्राय नोंदवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी ऐकायला आवडतील तेही सांगा. काळजी घ्या. बाय.